श्री ज्ञानेश्वरी अध्याय 6. मगराया ते म्हणे संजयो, तोची अभिप्रावो अवधारिजो. कृष्ण सांगती आताजो योगरूप. सहजे ब्रह्मरसाचे पारणे, केले अर्जुना लागे नारायणे. की तेची अवसरी पाहुणे, पातलो आम्ही. कैसी दैवाची आगळिक नेणिजे, जैसे तान्हेलिया तोय सेविजे. की तेची चवी करुनी पाहिजे, तव अमृत आहे. तैसे आम्हा तुम्हा जाहले, जे आडमुठी तत्व फावले. तव धृतराष्ट्रे म्हणितले, हे नपुसो तू ते. तया संजया येणे बोले, रायाचे हृदय चोजवले. जे अवसरी आहे घेतले, कुमारांचिया. हे जाणोनी मनी हासिला, म्हणे म्हातारा मोहे नाशिला. एरवी बोलू तरी भला जाहला, अवसरी ये. परी ते तैसे कैसोनी होईल, जात्यंधू कैसे पाहेल. तेवीची येरुसे घेईल, म्हणौनी बिहे. परी आपण चित्ती आपुला, निकिया परी संतोषला. जेतो संवादु फावला, कृष्णार्जुनांचा. तेणे आनंदाचे निधालेपणे, साभिप्राय अंतःकरणे. आता आदरेसी बोलणे, घडेल तया. तो गीते माझी षष्ठींचा, प्रसंगू असे आयणीचा. जैसा क्षीरार्णवी अमृताचा, निवाडू जाहला. तैसे गीतार्थाचे सार, जे विवेक सिंधूचे पार. नाना योग विभव भांडार, उघडले का. जे आदि प्रकृतीचे विसवणे, जे शब्द ब्रह्मासी न बोलणे. जेथून गीतावल्लीचे ठाणे, प्ररोहो पावे. तो अध्यायो 6. वरी साहित्याचिया बरवा. सांगी जैल म्हणौनी परिसावा, चित्त देऊनी. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके. ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, जिये कोवळिकेचे निपाडे. दिसती नादीचे रंग थोडे, वेधे परिमळाचे बीक मोडे. जयाचेनी ऐकार साळपणाचिया लोभा, की श्रवणीची होती जिभा. बोले इंद्रिया लागे कळंभा, एकमेका. सहजे शब्दू तरी विषो श्रवणाचा. परिरसना म्हणे रसुहा आमुचा. घ्राणासी भावो जाय परिमळाचा, हा तोची होईल. नवल बोलतीये रेखेची वाहणी, देखता डोळ्याही पुरो लागे धणी. ते म्हणती उघडली खाणी, रूपाची हे. जेथ संपूर्ण पद उभारे, तेथ मनची धावे बाहिरे. बोलू भुजाही आविष्करे, आलिंगावया. ऐशी इंद्रिये आपुलालिया भावी. झोंबती परितो सरिसेपणेची बुझावी. जैसा एकला जगचेववी, सहस्त्र करू. तैसे शब्दाचे व्यापकपण, देखिजे असाधारण. पाहातया भावज्ञा फावती गुण, चिंतामणीचे. हे असो तुया बोलांची ताटे भली. वरी कैवल्यरसे वोगरिली. ही प्रतिपत्ती मिया केली निष्कामासी. आता आत्मप्रभा नीच नवी, तेची करुनी ठाण दिवी. जो इंद्रिया ते चोरुनी जेवी, तयासीची फावे. येथ श्रवणाचे निपांगे, वीण श्रोतया होआवे लागे.
हे मनाचे निजांगे भोगिजे गा. आहाच बोलाची वालीफ फेडिजे आणि ब्रह्माची याची आंगा घडिजे. मग सुखेसी सुरवाडिजे सुखाची माझी. ऐसे हळुवारपण जरी येईल तरीच हे उपेगा जाईल. एरहवी आघवी गोठी होईल मुकया बहिरयाची. परी ते असो आता आघवे न लगे श्रोतया ते कडसावे. जे अधिकारिये येथ स्वभावे निष्काम कामू. जिही आत्मबोधाची या आवडी केली स्वर्ग संसाराची कुरोंडी. ते वाचून येथीची गोडी नेणती आणिक. जैसा वायसी चंद्र नोळखिजे तैसा प्राकृती हा ग्रंथू नेणिजे. आणि तो हिमांशुची जे विखाजे चकोराचे. तैसा सज्ञानासी तरी हा ठावो आणि अज्ञानासी आन गावो. म्हणूनी बोलावया विषय पहाहो विशेषु नाही. परी अनुवादलो मी प्रसंगे ते सज्जनी उपसाहावे लागे. आता सांगेन काय श्रीरंगे निरोपिले जे. ते बुद्धीही आकळिता साकडे म्हणूनी बोली विपाये सापडे. परी श्री निवृत्ती कृपा दीप उजियेडे देखैन मी. जे दिठीही न पविजे ते दिठी विण देखिजे. जरी अतींद्रिय लाहिजे ज्ञानबळ ना तरी जे धातुवादाही न जोडे. ते लोहीची पंधरे सापडे. जरी दैवयोगे चढे परिसुहाता. तैसी गुरुकृपा होये तरी करिता काय आपुनो हे. म्हणून ते अपार माते आहे ज्ञान देवो म्हणे. तेणे कारणे मी बोलेन बोली अरूपाचे रूप दावीन. अतींद्रिय परी भोगवीन इंद्रियान करवी. आयिका यशश्री औदार्य ज्ञानवैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथ. म्हणूनी तो भगवंतू जो निस्संगाचा सांगातू. तो म्हणे पार्था दत्तचित्तू होई आता. आईके योगी आणि संन्यासी जनी हे एकची सिनाने झणिमानी. एरहवी विचारती जती जव दोन्ही तव एकचिते. सांडिजे दुजया नामाचा आभासू तरी योगुतोची संन्यासू. पाहता ब्रह्मिनाही अवकाशू दोही माझी. जैसे नामाचे नि अनारिसेपणे एका पुरुषाते बोलावणे. का दोही मार्गी जाणे एका चिठाया. ना तरी एकची उदक सहजे परिसिनाना घटी भरिजे. तैसे भिन्नत्व हे जाणिजे योग संन्यासांचे. आईके सकळ सम्मते जगी अर्जुना गा तोची योगी. जो कर्मे करुनि रागी नोहेची फळी. जैसी मही हे उद्भिजे जनी अहम बुद्धी वीण सहजे. आणि तेथींची तिये बीजे अपेक्षीना. तैसा अन्वयाचे नि आधारे जातीचे नि अनुकारे. जे जेणे अवसरे करणे पावे ते तैसेची उचित करी. परी साटोपू नो हे शरीरी आणि बुद्धीही करोनी फळवेरी जायेची ना. ऐसा तोची संन्यासी पार्थागा परियेसी. तोची भरवसे निसी योगीश्वरू. वाचूनी उचित कर्म प्रासंगिक तया ते म्हणे हे सांडावे बद्धक. तरी टाको टाकी आणिक मांडी चितो. जैसा क्षाळुनिया लेपू एकू सवेची लाविजे आणिकू. तैसेनी आग्रहाचा पाईकू विचंबे वाया. गृहस्थाश्रमाचे ओझे कपाळी आधीचे आहे सहजे.
की तेची संन्यास सवा ठेविजे सरिसे पुढती म्हणूनी अग्निसेवा न सांडिता कर्माची रेखा नोलांडिता आहे योग सुख स्वभावता आपण पाची ऐके संन्यासी तोची योगी ऐसी एक वाक्यतेची जगी गुढी उभविली अनेगी शास्त्रांतरी जेथ संन्यासीला संकल्प तुटे तेथची योगाचे सार भेटे ऐसे हे अनुभवाचे निधटे साचे जया आता योगाचळाचा निमथा जरी ठाकावा आथी पार्था तरी सोपाना या कर्मपथा चुका झणी येणे यमनियमांचे नितळवटे रिगे आसनाचिये पाऊल वाटे येई प्राणायामाचे नि आडकंठे वरवतागा मग प्रत्याहाराचा अधाडा जो बुद्धीची आही पाया निसरडा जेथ हटिये सांडिती होडा कडे लग तरी अभ्यासाचे निबळे प्रत्याहारी निराळे नखी लागेल ढाळे ढाळे वैराग्याची ऐसा पवनाचे निपाठारे येता धारणेचे निपैसारे क्रमी ध्यानाचे चवरे सापडे तव मग तया मार्गाची धाव पुरेल प्रवृत्तीची हाव जेथ साध्य साधना खेव समरसे होय जेथ पुढील पैसु पारुखे मागील स्मरावे ते ठाके ऐसिये सरिसिये भूमिके समाधी राहे येणे उपाये योगारूढू जो निरवधी जाहला प्रौढू तयाचिया चिन्हांचा निवाडू सांगैन आईके तरी जयाचिया इंद्रियांचिया घरा नाही विषयांचिया येरझारा जो आत्मबोधाचिया वोवरा पहुडला असे जयाचे सुख दुःखाचे नि आंगे झगटले मानसचे वो नेघे विषयपासीही आलिया सेनरिगे हे काय म्हणूनी इंद्रिये कर्माच्या ठाई वाढीनली परिकही फळ हे तुची चाड नाही अंतःकरणी असते निदेहे एतुला जोचे तुची दिसे निदेला तोची योगारूढू भला वोळखे तू तेथ अर्जुन म्हणे अनंता हे मज विस्मो बहु आईकता सांगे तया ऐसी योग्यता कवणे दीजे तव हासोनी श्रीकृष्ण म्हणे तुझे नवल नाहे बोलणे कवणासी काय दिजेल कवणे अद्वैती ये पै व्यामोहाचिये शेजे बळिया अविद्या निद्रितू होईजे ते वेळी दुःस्वप्न हा भोगिजे जन्म मृत्यूंचा पाठी अवसातये चेवो तैते अवघेची होय वावो ऐसा उपजे नित्य सद्भाव तोही आपण पाची म्हणूनी आपणची आपणया घातुकी जतू असे धनंजया चित्त देऊनी नाथिलिया देहाभिमाना हा विचारूनी अहंकारू सांडिजे मग असतीच वस्तू होईजे तरी आपली स्वस्ती सहजे आपण केली एरहवी कोश कीटकाची परी तो आपणया आपण वैरी जो आत्मबुद्धी शरीरी चारुस्थळी कैसे प्राप्तीची वेळे निदैवा अंधळेपणाचे डोहळे की असते आपुले डोळे आपण झाकी का कवण एकूप भ्रमलेपणे मी तो नभेगा चोरलो म्हणे ऐसा नाथिला छंदू अंतःकरणे घेऊनी ठाके एरहवी होयते तोची आहे परी काई कीजे बुद्धी तैशी नोहे देखा स्वप्नींचे निघाये की मरे साचे जैशी ते शुकाचे नि आंग भारे नळिका भोविन्नली एरी मोहरे
तेणे उडावे परी न पुरे मनशंका वायाची मान पिळी अटुवे हिये आवळी टिटांतू नळी धरुनी ठाके म्हणे बांधला मी फुडा ऐसिया भावनेचिया पडे खोडा की मोकळिया पायांचा चवडा गोवी अधिके ऐसा काजे वीण आतुडला तो सांगपा काय आणिके बांधला मगन सोडी सज्जरही नेला तोडूनी अर्धा म्हणूनी आपणया आपणची रिपू जेणे वाढविला हा संकल्पू येर स्वयं बुद्धी म्हणे बापू जो नाथिले नेघे तया स्वांतःकरणजिता सकळ कामोपशांता परमात्मा परवता दूरी नाही जैसा किडाळाचा दोषु जाये तरी पंधरे तेची होये तैसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्पलोपी हा घटाकारू जैसा निमालिया तया अवकाशा न लगे मिळो जाणे आकाशा आना ठाया तैसा देहाहंकारू नाथिला हा समूळ जयाचा नाशिला तोची परमात्मा संचला आधीची आहे आता शीतोष्णाची वाहणी तेथ सुख दुःखाची कडसणी येन समाती काही बोलणी मानापमानांची जे जिये वाटा सूर्यू जाये ते उते तेजाचे विश्व होये तैसे तया पावे ते आहे तोची म्हणूनी देखई मेघौनी सुटती धारा तियान रूपती जैसिया सागरा तैशी शुभाशुभे योगीश्वरा नभती आने जो हा विज्ञानात्मकू भावो तया विवरिता जाहला वावो मग लागला जव पाहो तव ज्ञान ते तोची आता व्यापकू की एकदेशी हे उहापोही जे ऐसी ते करावी ठेली आपैशी दुजे नवीण ऐसा शरीरीची परी कौतुके परब्रह्माचे निपाडे तुके जेणे जिंतली एके इंद्रिये गा तो जितेंद्रियू सहजे तोची योगयुक्तू म्हणिजे जेणे साने थोर नेणिजे कवणे काळी देखई सोनयाचे निखळ मेरुये सणे ढिसाळ आणि मातीयेचे डिखळ सरिसेची मानी पाहता पृथ्वीचे मोल थोडे ऐसे अनर्घ्य रत्न चोखडे देखे दगडाचे निपाडे निचाडू ऐसा तेथ सुहृद आणि शत्रू का उदासू आणि मित्रू हा भाव भेदू विचित्रू कल्पू कैचा तया बंधू कोण काह्याचा द्वेषिया कवणू तयाचा मीची विश्व ऐसा जयाचा बोधू जाहला मग तयाचिये दिठी अधमोत्तम असे किरीटी काय परिसाचिये कसवटी वानिया कीजे ते जैशी निर्वाण वर्णुची करी तैसी जयाची बुद्धी चराचरी होय साम्याची उजरी निरंतर जे ते विश्वालंकाराचे विसुरे जरी आहाती आनाने आकारे तरी घडले एकची भांगारे परब्रह्मे ऐसे जाणणे जे बरवे ते फावले तया आघवे म्हणूनी आहाच वाहाच न झकवे येणे आकार चित्रे घापे पटा माझी दृष्टी दिसे तंतूंची सैंध सृष्टी परीतो एक वाचू निगोठी दुजी नाही ऐसेनी प्रतीती हे गवसे ऐसा अनुभव जयाते असे तोची समबुद्धी हे अनारिसे नव्हे जाणे जयाचे नाव तीर्थ रावो दर्शने प्रशस्तीसी ठावो जयाचे निसंगे ब्रह्मभावो भ्रांतासही जयाचे निबोले धर्मुजिये
दिठी महासिद्धी ते विये, देखै स्वर्ग सुखादी ये, खेळू जयाचा विपाये जरी आठवला चित्ता, तरी दे आपुली योग्यता, हे असो तया ते प्रशंसिता लाभू आथी, पुढती अस्तवेना ऐसे, जया पाहले अद्वैत दिवसे, मग आपण पाची आपणू असे अखंडित, ऐसिया दृष्टी जो विवेकी, पार्था तो एकाकी, सहजे अपरिग्रही जो तिही लोकी, तोची म्हणौनी, ऐसिये असाधारणे, निष्पन्नाची लक्षणे, आपुलेनी बहुवसपणे श्रीकृष्ण बोले, जो ज्ञानियांचा बापू, देखण्याचे दिठीचा दीपू, जया दादुलयाचा संकल्पू, विश्वरची प्रणवाचिये पेठे, जाहले शब्द ब्रह्म माजिठे, ते जयाचिये यशा धाकुटे, वेढू न पुरे, जयाचे निआंगिके तेजे, आवोर विशशीचिये वणिजे, म्हणौनी जग हे वेशजे, वीण असे तया, हागा नामची एक जयाचे, पाहता गगनही दिसे टाचे, गुण एकैक काय तयाचे, आकळशील तू, म्हणौनी असो हे वानणे, सांगो नेणो कवणाची लक्षणे, दावावी मिशे येणे, का बोलिलो ते, ऐके द्वैताचा ठावोची फेडी, ते ब्रह्मविद्या कीजेल उघडी, तरी अर्जुना पढिये हे गोडी, नासेल हन, म्हणौनी ते तैसे बोलणे, नभे सपातळ आड लावणे, केले मनची वेगळवाणे, भोगावया जया सोहम भाव अटकू, मोक्ष सुखाला गो निरंकू, तयाचिये दिठीचा झणे कळंकू, लागेल तुझिया प्रेमा, विपाये अहम भावो ययाचा जाईल, मी तेची हाजरी होईल, तरी मग काय कीजेल एकलेया, दिठीची पाहता निविजे, का तोंड भरोनी बोलिजे, नातरी दाटूनी खेव दीजे, ऐसे कवण आहे, आपुलिया मना बरवी, असमाई गोठी जीवी, ते कवणेसी चावळावी, जरी ऐक्य जाहले, या काकुळती जनार्दने, अन्योपदेशाचे निहाताशने, बोला माझी मनमने, आलिंगू सरले, हे परिसता जरी कानडे, तरी जाणपा पार्थ उघडे, कृष्ण सुखाचे चिरुपडे बोतले गा, हे असो वयसेचिये शेवटी, जैसे एक चिविये वांझोटी, मग ते मोहाची त्रिपुटी, नाचो लागे, तैसे जाहले श्री अनंता, ऐसे तरी मी न म्हणता, जरी तयाचा न देखता, अतिशयो एथ, पहा पानवल कैसे चोज, के उपदेशू के उते झुंज, परिपुढे वालभाचे भोज, नाचत असे, आवडी आणि लाजवी, व्यसन आणि शिणवी, पिसे आणि न भुलवी, तरी तेची काई, म्हणौनी भावार्थू तो ऐसा, अर्जुन मैत्रियेचा कुवासा, की सुखे शृंगार लिया मानसा, दर्पणू तो, यापरी बाप पुण्य पवित्र, जगी भक्ती बीजासी सुक्षेत्र, तो श्रीकृष्ण कृपे पात्र, याची लागी, हो का आत्मनिवेदना तळीची, जे पीठिका होय सख्याची, पार्थू अधिष्ठात्री तेथींची, मातृकागा, पासींची गोसावी न वर्णिजे, मग पायिकाचा गुण घेईजे, ऐसा अर्जुनू तो सहजे, पढिये हरी, पहापा अनुरागे भजे, जे प्रियोत्तमे मानिजे, ते पतिहूनि काय न वानिजे, पतिव्रता, तैसा अर्जुनची विशेषे स्तवावा,
ऐसे आवडले मज जीवा, जेतो त्रिभुवनींचिया दैवा, एकाय तनु जाहला. जयाचिया आवडीचे निपांगे, अमूर्तू ही मूर्ती आवगे, पूर्णा ही परी लागे अवस्था जयाची. तव श्रोते म्हणती दैव, कैसी बोलाची हवाव, काय नादाते हनबरव, जिणोनी आली. हा हो नवल नोहे देशी, मराठी बोलिजे तरी ऐशी. वाणे उमटता हे आकाशी, साहित्य रंगाचे. कैसे उन्मेख चांदिणे तार, आणि भावार्थू पडे गार. हेची श्लोकार्थ कुमुदिनी फार, साविया होती. चाडची निचाडा करी, ऐसी मनोरथी ये थोरी. तेणे विवळले अंतरी, तेथ डोलू आला. ते निवृत्तीदासे जाणितले, मग अवधान द्या म्हणितले. नवल पांडव कुळी पाहले, कृष्ण दिवसे. देवकिया उदरी वाहिला, यशोदा सायासे पाळिला. की शेखी उपेगा गेला पांडवांसी, म्हणूनी बहुदिवस वोळ गावा. का अवसरू पाहोनी विनवावा, हाही सोसुतया सदैवा पडेचिना. हे असो कथा सांगे वेगी, मग अर्जुन म्हणे सलगी. देवा ये संत चिन्हे अंगी, नठकती माझ्या. एरहवी या लक्षणांचिया निजसारा, मी अपाडे कीर अपुरा. परी तुमचे निबोले अवधारा, थोरावे जरी. जी तुम्ही चित्त देयाल, तरी ब्रह्ममिया होईजेल. काय जहाले अभ्यासिजेल, सांगाल जे. हा हो नेणो कवणाची कहाणी, आईकोनी श्लाघिजत असो अंतःकरणी. ऐसी जहाले पणाची शिरयाणी, कायसी देवा. हे आंगे म्या होईजो का, ये तुले गोसावी आपुलेपणे कीजो का. तव हासोनी श्रीकृष्ण हो का, करू म्हणती. देखा संतोषु एक न जोडे, तवची सुखाचे सैंध साकडे. मग जोडलिया कवणीकडे, अपुरे असे. तैसा सर्वेश्वरू बळिया सेवके, म्हणोनी ब्रह्मही होयतो कौतुके. परी कैसा भारे आतला पिके, दैवाचेनी. जो जन्म सहस्रांचिया साठी, इंद्रादिकाही महागुभेटी. तो आधीनुके तुला किरटी, जे बोलुही न साहे. मग ऐका जे पांडवे, म्हणितले म्या ब्रह्म होआवे. ते अशेषही देवे अवधारिले. तेथ ऐसेची एक विचारिले, जे या ब्रह्मत्वाचे डोहळे जाहले. परी उदरा वैराग्य आहे आले बुद्धीचिया. एरवी दिवस तरी अपुरे, परी वैराग्य वसंताचे निभरे. जे सोहम भाव महुरे, मोडोनी आला. म्हणूनी प्राप्ती फळी फळता, यासी वेळू न लगेल आता. होय विरक्तू ऐसा अनंता, भरवसा जाहला. म्हणे जे जे हा अधिष्ठील, ते आरंभीच यया फळेल. म्हणूनी सांगितला नवचेल, अभ्यासुवाया. ऐसे विवरोनिया श्रीहरी, म्हणितले तिये अवसरी. अर्जुना हा अवधारी पंथराजू. तेथ प्रवृत्ती तरुचा बुडी, दिसती निवृत्ती फळाचिया कोडी. जिये मार्गीचा कापडी, महेशु आझुनी. पै योगी वृंदे वहिली, आडवी आकाशी निघाली. की तेथ अनुभवाच्या पाऊली, धोरणू पडिला. तिही आत्मबोधाचे नि उजुकारे, धाव घेतली एकसरे. की येळ सकळ मार्ग निदसुरे, सांडूनिया. पाठी महर्षी येणे आले, साधकांचे सिद्ध जाहाले.
आत्मविद थोरावले येणेची पंथे, हा मार्गू जै देखिजे तै तहान भूक विसरिजे, रात्री दिवसू नेणिजे वाटे ये, चालता पाऊल जेथ पडे तेथ अपवर्गाची खाणी उघडे, आव्हाटलिया तरी जोडे स्वर्ग सुख, निगिजे पूर्वालिया मोहरा की येईजे पश्चिमेचिया घरा, निश्चळपणे धनुर्धरा चालणे येथीचे, येणे मार्गे जया ठाया जाईजे, तो गावो आपणची होईजे, हे सांगो काय सहजे जाणसी तू, तेथ पार्थे म्हणितले देवा तरी तेची मग केव्हा, का आरती समुद्रौनी न काढावा बुडतू जीमी, तव कृष्ण म्हणती ऐसे हे उत्सृंखळ बोलणे कायसे, आम्ही सांगतसो आपैसे वरी पुशिले तुआ, तरी विशेषे आता बोलिजेल, परिते अनुभवे उपेगा जाईल, म्हणूनी तैसे एक लागेल स्थान पाहावे, जेथ आराणुकेचे निकोडे बैसलिया उठो नावडे, वैराग्यासी दुणीव चढे देखिलिया जे, जो संती वसविला ठावो संतोषासी सावावो, मना होय उत्सावो धैर्याचा, अभ्यासूची आपणया ते करी, हृदया ते अनुभवू वरी, ऐसी रम्यपणाची थोरी अखंड जेथ, जया आरजाता पार्था तपश्चर्या मनोरथा, पाखंडिया ही आस्था समूळ होय, स्वभावे वाटे येता जरी वरपडा जाहला अवचिता, तरी सकामुही परी माघवता निघो विसरे, ऐसे नि न राहया ते राहवी, भ्रमतया ते बैसवी, थापटूनी चेववी विरक्ती ते, हे राज्यवर सांडिजे मग निवांता येथेची असिजे, ऐसे शृंगारियाही उपजे देखत खेवो, जे येणे माने बरवट आणि तैसेची अति चोखट, जेथ अधिष्ठान प्रगट डोळा दिसे, आणि कही एक पहावे, जे साधकी वसते होवावे, आणि जनाचे निपाय रवे रुळे चिना, जेथ अमृताचे निपाडे मुळाही सकट गोडे, जोडती दाटे झाडे सदा फळती, पाऊला पाऊला उदके वर्षा काळेही अति चोखे, निर्झरे का विशेखे सुलभे जेथ, हा आतपुही आळू माळू, जाणिजे तरी शीतळू, पवनू अति निश्चळू मंदू झुळके, बहुत करूनी निशब्द, दाट नरिगे श्वापद, शुकहन षटपद तेउते नाही, पाणी लगे हंसे दोनी चारी सारसे, कवणे एके वेळ बैसे तरी कोकिळही हो, निरंतर नाही तरी आली गेली काही, हो तुका मयुरेही आम्ही नान म्हणो, परी आवश्यक पांडवा ऐसा ठावो जोडावा, तेथ निगूढ मठ होआवा का शिवालय, दोही माझी आवडे ते, जे मानले होय चित्ते, बहुत करुनी एकांते बैसिजे गा, म्हणूनी तैसे ते जाणावे, मन राहते पाहावे, राहील तेथ रचावे आसन ऐसे, वरी चोखट मृगसेवडी माझी धूत वस्त्राची घडी, तळवटी अमोडी कुशांकुर, सकोमळ सरिसे सुबद्ध राहती आपैसे, एक पाडे तैसे वोजा घाली, परी सावियाची उंच होईल तरी आंग हन डोलेल, नीच तरी पावेल भूमी दोषू,
म्हणूनी तैसे न करावे, समभावे धरावे, हे बहु असो होआवे, आसन ऐसे। मग तेथ आपण एकाग्र अंतःकरण, करूनी सद्गुरु स्मरण अनुभवीजे। जेथ स्मरतेनी आदरे, सबाह्य सात्विके भरे, जव काठिण्य विरे अहंभावाचे। विषयांचा विसरू पडे, इंद्रियांची कसमस मोडे, मनाची घडी घडे हृदया माझी। ऐसे ऐक्य हे सहजे, फावे तव राहिजे, मग तेणेची बोधे बैसिजे आसनावरी। आता आंगाते आंगवरी, पवनाते पवनूधरी, ऐसी अनुभवाची उजरी होची लागे। प्रवृत्ती माघवती मोहरे, समाधी ऐलाडी उतरे, आघवे अभ्यास सरे बैसत खेवो। मुद्रेची प्रौढी ऐशी, तेची सांगिजेल आता परियेसी, तरी उरुया जघनासी जडो निघाली। चरणतळे देवडी, आधार द्रुमाच्या बुडी, सुघटिते गाढी संचरी पा। सव्यतो तळी ठेविजे, तेणे सिवणी मध्ये पीडिजे, वरी बैसे जो सहजे वामचरणू। गुदमेढ्रा आंतौती, चारी अंगुळे निगुती, तेथ सार्ध सार्ध प्रांती सांडुनिया। माझी अंगुळ एक निगे, तेथ टाचे चेनी उत्तर भागे, नेहटिजे वरी आंगे पेललेनी। उचलिले का नेणिजे, तैसे पृष्ठात उचलिजे, गुल्फद्वय धरिजे तेणे चिमाने। मग शरीर संचू पार्था, अशेषही सर्वथा, पार्ष्णीचा माथा स्वयंभू होय। अर्जुना हे जाण, मूळबंधाचे लक्षण, वज्रासन गौण नामयासी। ऐसी आधारी मुद्रा पडे, आणि आधीचा मार्गू मोडे, तेथ अपानू आंतुलेकडे वोहोटो लागे। तव कर संपुट आपैसे, वामचरणी बैसे, बाहुमुळी दिसे थोरीव आली। माझी उभारलेनी दंडे, शिरकमळ होय गाढे, नेत्रद्वारींची कवाडे लागू पाहती। वरचिले पाती ढळती, तळींची तळी पुंजाळती, तेथ अर्धोन्मीलित स्थिती उपजे तया। दिठी राहोनी आतुलीकडे, बाहेर पाऊल घाली कोडे, ते ठाई ठावो पडे नासाग्र पीठी। ऐसे आतुच्या आतुची रचे, बाहेरी मागुते नवचे, म्हणूनी राहणे आधिये दिठीचे तेथेची होय। आता दिशांची भेटी घ्यावी, का रूपाची वाट पहावी, हे चाड सरे आघवी आपैसया। मग कंठनाळ आटे, हनुवटी हडवती दाटे, ते गाढी होऊनी नेहटे वक्षस्थळी। माझी घंटिका लोपे, वरी बंधुजो आरोपे, तो जालंधरू म्हणिपे पंडुकुमरा। नाभीवरी पोखे, उदर हे थोके, अंतरी फाके हृदयकोशू। स्वाधिष्ठानावरी चिले काठी, नाभिस्थाना तळवटी, बंधुपडे किरीटी वोढियाणा तो। ऐसी शरीरा बाहेरलीकडे, अभ्यासाची पाखर पडे, तव आंतुत्राय मोडे मनोधर्माची। कल्पना निमे, प्रवृत्ती शमे, आंगमन विरमे सावियाची। क्षुधा काय जाहली, निद्रा केऊती गेली, हे आठवण ही हारपली नदिसे वेगा। जो मूळ बंधे कोंडला, अपानू माघवता मुरडला, तो सवेची वरी साकडला धरी फुगू।
क्षोभलेपणे माजे उवाईला ठाई गाजे मणिपुरेसी झुंजे राहोनिया मग थावलिये वाहटुळी सैंध घेऊनी घर डहुळी बाळपणीची कुहिटुळी बाहेर घाली भीतरी वळी न धरे कोठ्या माझी संचरे कफपित्तांचे थारे उरोनेदी धातूंचे समुद्र उलंडी मेदाचे पर्वत फोडी आतली मज्जा काढी अस्थिगत नाडी ते सोडवी गात्रा ते विघडवी साधका ते भेडसावी परी बिहावेना व्याधी ते दावी सवेची हरवी आप पृथ्वी कालवी एकवाट तव येरीकडे धनुर्धरा आसनाचा उबारा शक्तिकरी उजगरा कुंडलिनी ते नागिणीचे पिले कुंकुमे नाहले वळण घेऊनी आले सेजे जैसे तैशी ते कुंडलिनी मोटकी औट वळणी अधोमुख सर्पिणी निदेली असे विद्युल्लतेची विडी वंधी ज्वाळांची घडी पंधरेयाची चोखडी घोटी व जैशी तैशी सुबद्ध आटली पुटी होती दाटली ते वज्रासने चिमुटली सावधू होय तेथ नक्षत्र जैसे उलंडले की सूर्याचे आसन मोडले तेजाचे बीज विरुढले अंकुरेशी तैशी वेढिया ते सोडिती कवतिके आंग मोडिती कंदावरी शक्ती उठली दिसे सहजे बहुता दिवसांची भूक वरी चेवविली ते होय मिष मग आवेशे पसरी मुख ऊर्ध्वा उजू तेथ हृदय कोशा तळवटी जो पवनू भरे किरीटी तया सगळे याची मिठी देऊ निघाली मुखीच्या ज्वाळी तळीवरी कवळी मांसाची वडवाळी आरोगू लागे जे जे ठाय समास तेथ आहाच जोडे घाऊस पाठी एक दोनी घास ह्याही भरी मग तळवे तळहात शोधी ऊर्ध्वीचे खंड भेदी झाडा घे संधी प्रत्यंगाचा अधोभाग तरी न संडी परी नखीचे हि सत्व काढी त्वचा धुवूनी जडी पांजरेशी अस्थींचे नळे निरपे शिरांचे हीर वोरपे तव बाहेरी विरुढी करपे रोम बीजांची मग सप्तधातूंच्या सागरी ताहानेली घोट भरी आणि सवेची उन्हाळा करी खडखडीत नासा पुटवनी वारा जो जातसे अंगुळे बारा तो गच्च धरुनी माघारा आतु घाली तेथ अधवैरो ते आकुंचे ऊर्ध्व तळवते खाचे तया खेवा माझी चक्रांचे पदर उरती एरहवी तरी दोन्ही तेव्हाची मिळती परी कुंडलिनी नावेक दुश्चित होती ते तया ते म्हणे परवती तुम्ही चिकायसी येथे आईके पार्थिव धातू आघवी आरोगिता काही नुरवी आणि आपाते तव ठेवी पुसोनिया ऐसी दोनी भूते खाये ते वेळी संपूर्ण धाये मग सौम्य होऊनी राहे सुषुम्ने पाशी तेथ तृप्तीचे निसंतोषे गरळजे वमी मुखे तेणे तियेचे निपियुषे प्राणुजिये तो अग्नि आतुनी निघे परी सबाह्य निववूनी लागे ते वेळी कसु बांधिती आंगे सांडिला पुढती मार्ग मोडिती नाडीचे नवविधपण वायूचे जाय म्हणवनी शरीराचे धर्मु नाही
इडा पिंगळा एकवटती, गाठी तिन्ही सुटती, साही पदर फुटती चक्रांचे हे। मग शशी आणि भानू ऐसा कल्पिजे जो अनुमानू, तो वातीवरी पवनू गिवसिता न दिसे। बुद्धीची पुळिका विरे, परिमळू घ्राणी उरे, तोही शक्ती सवे संचरे मध्यमे माझी। तव वरिले कडोनी ढाळे, चंद्रामृताचे तळे, कानवडोनी मिळे शक्तिमुखी। तेणे नाळके रस भरे, तो सर्वांगा माझी संचरे, जेथींचा तेथ मुरे प्राणपवनू। तातलिये मुसे, मेण निघोनी जाय जैसे, मग कोंदली राहे रसे बोतलेनी। तैसे पिंडाचे नि आकारे, ते कळाचिका अवतरे, वरी त्वचेचे निपदरे पांघुरली असे। जैशी आभाळाची बुंथी, करुनी राहे गभस्ती, मग फिटलिया दीप्ती धरुनिये। तैसा आहासवरी कोरडा, त्वचेचा असे पातोडा, तो झडोनी जाय कोंडा जैसा होय। मग काश्मीरीचे स्वयंभ, का रत्नबीजा निघाले कोंभ, अवयकांतीची भांब तैसी दिसे। ना तरी संध्या रागीचे रंग, काढून वळिले ते आंग, की अंतर्ज्योतीचे लिंग निर्वाळिले। कुंकुमाचे भरीव, सिद्धरसाचे वोतीव, मज पाहता सावेव शांतीची ते आनंद चित्रींचे लेप। ना तरी महासुखाचे रूप, की संतोष तरुचे रोप थांबले जैसे। तो कनक चंपकाचा कळा, की अमृताचा पुतळा, नाना सासन्नीला मळा कोवळिकेचा। हो काजे शारदियेचे निवोले, चंद्रबिंब पाल्हेले, का तेजची मूर्त बैसले आसनावरी। तैसे शरीर होय, जे वेळी कुंडलिनी चंद्र पिये, मग देहाकृती बिहे कृतांतुगा। वार्धक्य तरी बहुडे, तारुण्याची गाठी विघडे, लोपली उघडे बाळदशा। वयसा तरी येतुलेवरी, एरवी बळाचा बळार्थू करी, धैर्याची थोरी निरुपमू। कनकद्रुमाच्या पालवी, रत्नकळिका नित्य नवी, नखे तैसी बरवी नवी निघती। दातही आन होती, परी अपाडे सानेजती, जैसी दुबाही बैसे पाती हिरेयांची। माणिकुलियांची या कणिया, सावियाची अणुमानिया, तैसिया सर्वांगी उधवती अणिया रोमांचिया। करचरण तळे, जैसी कारातोत्पले, पाखाळी व होती डोळे काय सांगो। निडाराचे निकोंदाटे, मोतिये नावरती संपुटे, मग शिवणी जैशी उतटे शुक्तिपल्लवांची। तैशी पातियांची एकवळिये न समाये, दिठी जाकळोनी निघो पाहे, आधिलीची परी होये गगना कवळिती। आईके देह होय सोनियाचे, परिला घवये वायूचे, जे आप आणि पृथ्वीचे अंशु नाही। मग समुद्रा पैली कडील देखे, स्वर्गीचा आलोचू आईके, मनोगत वोळखे मुंगियेचे। पवनाचा वारिका वळघे, चाले तरी उदकी पाऊल न लागे, येणे येणे प्रसंगे येती बहुता सिद्धी। आईके प्राणाचा हात धरुनी, गगनाची पाऊटी करुनी,
मध्यमेचे निदादराहुनी हृदया आली ते कुंडलिनी जगदंबा जे चैतन्य चक्रवर्तीची शोभा जया विश्वबीजाची या कोंभा सावली केली जे शून्यलिंगाची पिंडी जे परमात्मया शिवाची करंडी जे प्रणवाची उघडी जन्मभूमी हे असो ते कुंडलिनी बाळी हृदया आतू आली तव अनुहताची बोली चावळे ते शक्तीची या अंगा लागले बुद्धीचे चैतन्य होते जाहले ते तेणे ऐकिले अळूमाळू घोषाच्या कुंडी नादचित्राची रूपडी प्रणवाची या मोडी रेखिली ऐसी हेची कल्पावे तरी जाणिजे परी आता कल्पिते कैचे आणिजे तरी नेणो काय गाजे तिये ठाई विसरोनी गेलो अर्जुना जवना शुनाही पवना तव वाचा आठी गगना म्हणौनी घुमे तया अनाहताचे निमेघे मग आकाश दुमदुमो लागे तव ब्रह्मस्थानीचे बेगे फिटले सहजे आईके कमळगर्भाकारे जे महदाकाश दुसरे जेथ चैतन्ये आधातुरे करूनी असिजे तया हृदयाच्या परिवरी कुंडलिनिया परमेश्वरी तेजाची शिदोरी विनियोगिली बुद्धीचे निशाके हात बोने निके द्वैत जेथ न देखे तैसे केले निजकांती हारविली मग प्राणुची केवळ जाहाली ते वेळी कैसी गमली म्हणावी पा हो का जे पवनाची पुतळी पांघुरली होती सोनसळी ते फेडुनिया वेगळी ठेविली तिया ना तरी वायूचे नि आंगे झगटली दीपाची दिठी निवटली का लखलखोनी हारपली विजू गगनी तैशी हृदय कमळ वेरी दिसे जैशी सोनियाची सरी ना तरी प्रकाश जळाची झरी वाहत आली मग ते हृदय भूमी पोकळे जिराली का एके वेळे तैसे शक्तीचे रूप मावळे शक्तीची माझी तेव्हा तरी शक्तीची म्हणिजे एरहवी तो प्राणू केवळ जाणिजे आता नादबिंदू नेणिजे कळा ज्योती मनाचा हनमारू का पवनाचा आधारू ध्यानाचा आदरू नाही परी हे कल्पना घे सांडी ते नाही ये परवडी हे महाभूतांची फुडी आटणी देखा पिंडे पिंडाचा ग्रासू तो हा नाथ संकेतीचा दंशू परिदावून गेला उद्देशू श्री महाविष्णू तया ध्वनिताचे केणे सोडुनी यथार्थाची झडी झाडुनी उपलविली म्या जाणुनी ग्राहीक श्रोते ऐके शक्तीचे तेज जेव्हा लोपे तेथ देहाचे रूप हारपे मग तो डोळ्यान माझी लपे जगाचिया एरहवी आधिलाची ऐसे सावयव तरी असे परिवायूचे का जैसे वळिले होय ना तरी कर्दळीचा गाभा बुंथी सांडोनी उभा का अवयवची नभा उदयला तो तैसे होय शरीर तैते म्हणिजे खेचर हे पद होता चमत्कार पिंडजनी देखे साधकू निघोनी जाये मागा पाऊलांची वोळ राहे तेथ ठायी ठायी होये अणिमादिक परी तेणे काय काज आपण या अवधारी ऐसा धनंजया
लोप आथी भूतत्रया देहींचा देही पृथ्वी ते आप विरवी आपाते तेज जिरवी तेजाते पवनु हरवी हृदया माझी पाठी आपण एकला उरे परिशरीराचे नि अनुकारे मग तोही निगे अंतरे गगना मिळे ते वेळी कुंडलिनी हे भाष जाये मग मारुत ऐसे नाम होये परिशक्तिपण ते आहे जवन मिळे शिवी मग जालंधर सांडी ककारांत फोडी गगनाची पहाडी पैठी होय ते ओंकाराची पाठी पाय देत उठाउठी पश्यंतीची पाऊटी मागा घाली पुढा तन्मात्रा अर्धवेरी आकाशाच्या अंतरी भरती गमे सागरी सरिता जेवी मग ब्रह्मरंध्री स्थिरावोनी सोहम भावाच्या बाह्या पसरुनी परमात्मलिंगा धावोनी आंगा घडे तव महाभूतांची जवनिका फिटे मग दोहींसी होय झटे तेथ गगना सकट आटे समरसी तिये पै मेघाचे निमुखी निवडिला समुद्र का वोघी पडिला तो मागुता जैसा आला आपण पया तेवी पिंडाचे निमिषे पदी पद प्रवेशे ते एकत्व होय तैसे पंडुकुमरा आता दुजे हन होते की एक चिहे आईते ऐशिये विवंचने पुरते पुरे चिना गगनी गगनलया जाये ऐसे जे काही आहे ते अनुभवे जो होये तो होऊनी ठाके म्हणूनी तेथीची मातू न चढेची बोलाचा हातू जेणे संवादाची या गावा आतू पैठी कीजे अर्जुना एरवी तरी या अभिप्रायाचा जे गर्व धरी ते पाहे पा वैखरी दुरी ठेली भ्रूलता मागिली कडे तेथ मकाराचेची आंगन मांडे सडे या प्राणा साकडे गगना येता पाठी तेथे चितो भेसळला तव शब्दाचा दिवो मावळला मगतया हिवरी आटू भविन्नला आकाशाचा आता महाशून्याची या डोही जेथ गगनासी चिथावो नाही तेथ तागा लागेल काई बोलाचा या म्हणूनी आखरा माझी सापडे की कानवरी जोडे हे तैसे नव्हे पुढे त्रिशुद्धिगा जैकही दैवे अनुभविले फावे तै आपणची हे ठाकावे होऊनिया पुढती जाणणे ते नाहीची म्हणूनी असो किती हेची बोलावे आता वायाची धनुर्धरा ऐसे शब्दजात माघवते सरे तेथ संकल्पाचे आयुष्य पुरे वाराही जेथ नशिरे विचाराचा जे उन्मनीयेचे लावण्य जे तुर्येचे तारुण्य अनादि जे अगण्य परमतत्व जे विश्वाचे मूळ जे योगद्रुमाचे फळ जे आनंदाचे केवळ चैतन्यगा जे आकाराचा प्रांतू जे मोक्षाचा एकांतू जेथ आदि आणि अंतू विरोनी गेले जे महाभूतांचे बीज जे महातेजाचे तेज एवं पार्था जे निज स्वरूप माझे ते हे चतुर्भुज कोंभेली जयाची शोभा रूपा आली देखोनी नास्तिकी नोकिली भक्तवृंदे ते अनिर्वाच्य महासुख पै आपणची जाहले जे पुरुष जयांचे का निष्कर्ष प्राप्तिवेरी
आम्ही साधन हे जे सांगितले तेची शरीरी जिही केले ते आमुचे निपाडे आले निर्वाळले या परब्रह्माचे निरसे देहाकृतीचिये मुसे वोतीव जाहले तैसे दिसती आंगे जरी हे प्रतीतिहन अंतरी फाके तरी विश्वची हे अवघे झाके तव अर्जुन म्हणे निके सासची जी हे काजे आपण आता देवो हा बोलिले जो उपावो तो प्राप्तीचा ठावो म्हणो निघडे ये अभ्यासी जे दृढ होती ते भरवसेनि ब्रह्मत्वा येती हे सांगतियाची रीती कळले मज देवा गोठीची हे ऐकता बोधू उपजतसे चित्ता मा अनुभवे तल्लीनता नोहेल केवी म्हणोनी एथ काही अनारिसे नाही परीनाव भरी चित्त देई बोला एका आता कृष्णा तुवा सांगितला योगू तो मना तरी आला चांगू परिनशके करू पांगू योग्यतेचा सहजे आंगिक जे तुले आहे ते तुलियाची जरी सिद्धी जाये तरी हाची मार्गू सुखोपाये अभ्यासीन ना तरी देवो जैसे सांगतील तैसे आपण पे जरी न ठकेल तरी योग्य ते वीण होईल तेची पुसो जीवींची ये ऐसी धारण म्हणोनी पुसावया जाहले कारण मग म्हणे तरी आपण चित्त देईजो आहो जी अवधारिले हे जे साधन तुम्ही निरूपिले ते आवडतयाही अभ्यासिले फावो शके की योग्य ते वीण नाही ऐसे हन आहे काही तेथ श्री कृष्ण म्हणती काई धनुर्धरा हे काज कीर निर्वाण परी आणि कही जे काही साधारण तेही अधिकाराचे वोडवे विण काय सिद्धी जाय पै योग्यता जे म्हणिजे ते प्राप्तीची अधीन जाणिजे काजे योग्य होऊनी कीजे ते आरंभिले फळे तरी तैसी एथ काही सावियाची केणी नाही आणि योग्यतेची काई खाणी असे नावेक विरक्तू जाहला देहधर्मी नियतू तरी तोची नभे व्यवस्थितू अधिकार्या ये तुला लिये आयणी माझी वडे योग्यपण तू तेही जोडे ऐसे प्रसंगे साकडे फेडिले तयासे मग म्हणे पार्था ते हे ऐसी व्यवस्था अनियतासी सर्वथा योग्यता नाही आहार तरी सेविजे परियुक्तीचे निमापे मविजे क्रियाजात आचरिजे तयाची स्थिती मितला बोली बोलिजे मितलिया पाऊली चालिजे निद्रेही मानु दीजे अवसरे एके जागणे जरी जाहले तरी होआवे ते मितले ये तुले निधातु साम्य संचले असेल सहजे ऐसे युक्तीचे निहाते जै इंद्रियावोपिजे माते तै संतोषासी वाढते मनची करी बाहेर युक्तीची मुद्रा पडे तव आत आत सुख वाढे तेथे सहजेची योग घडे नाभ्यासिता जैसे भाग्याचिया भडसे उद्यमाचे निमिसे मग समृद्धी जात आपैसे घर रिघे तैसा युक्तिमंतू कौतुके अभ्यासाचिया मोहरा ठाके आणि आत्मसिद्धीची पिके अनुभवू तयाचा म्हणोनी युक्ती हे पांडवा घडे जया सदैवा तो अपवर्गीची ये राणीवा अलंकारिजे युक्तियोगाचे आंग पावे
ऐसे प्रयाग जेथ होय बरवे, तेथ क्षेत्र संन्यासे स्थिरावे मानस जयाचे. तया ते योगयुक्त तू म्हण, हेही प्रसंगे जाण. ते दीपाचे उपलक्षण निर्वातीचिया. आता तुझे मनोगत जाणोनी, काही एक आम्ही म्हणोनी. ते निके चित्त देऊनी परिसावेगा. तू प्राप्तीची चाड वाहसी, परी अभ्यासी दक्षु नभसी. ते सांग पाकाय बिहसी दुवाडपणा. तरी पार्था हे झणे, सायास घेशी हो मने. वाया बागुल इये दुर्जने, इंद्रिये करीती. पाहे पा आयुष्याते अढळ करी, जे सरते जीवितवारी. तया औषधाते वैरी, काय जिव्हा न म्हणे. ऐसे हितासी जे जे निके, ते सदाचिया इंद्रिया दुखे. एरहवी सोपे योगा सारिखे, काही आहे. जो रसनेंद्रियाचा अंकिला, का निद्रेसी जीवे विकला. तो नाहीस एथ म्हणितला अधिकारिया. अथवा आग्रहाचिये बांदोडी, क्षुधा तृषा कोंडी. आहाराते तोडी मारुनिया. निद्रेचिया वाटा नवचे, ऐसा दृढिवेचे नि अवतरणे नाचे. ते शरीर चिन्हे तयाचे, मायोगू कवणाचा. म्हणोनी अतिशये विषयो सेवावा, तैसा विरोधु नोहावा. का सर्वथा निरोधावा, हेही नको. म्हणोनी आसनाचिया गाढिका, जो आम्ही अभ्यासू सांगितलानिका. तेणे होईल तरी हो का निरोधुयया. एरहवी तरी येणे योगे, जै इंद्रिया विंदाण लागे. तै चित्त भेटो रिगे आपण पेया. परतो निपाठी मोरे ठाके, आणि आपणिया ते आपण देखे. देखत खेवो ओळखे, म्हणे तत्व हेमी. तिये ओळखीची सरिसे, सुखाचिया साम्राज्यी बैसे. मग आपण पास समरसे, विरोनी जाय. जया परते आणिक नाही, जया ते इंद्रिये नेणती कही. ते आपणची आपुलिया ठाई, होऊ निठाके. मग मेरू पासूनी थोरे, देह दुःखाचे नि डोंगरे. दाटी जो पापडी भरे, चित्त न दटे. का शस्त्रेवरी तोडिलिया, देह अग्नी माझी पडलिया. चित्त महासुखी पहुडलिया, चेवो चिनये. ऐसे आपण पारिगोनी ठाये. मग देहाची वासू न पाहे, आणिकची सुख होऊनी जाये. म्हणूनी विसरे, जया सुखाचिया गोडी. मग आरतीची सेची सोडी. संसाराचिया तोंडी गुंतले जे. जे योगाची बरव, संतोषाची राणीव. ज्ञानाची जाणीव जया लागी. ते अभ्यासिले नियोगे, सावयव देखावे लागे. देखिले तरी आंगे, होई जे लगा. परितोची योगु बापा, एके परी आहे सोपा. जरी पुत्र शोकु संकल्पा, दाखविजे. हा विषया ते निमालिया आईके. इंद्रिये नेमाचिया धारणी देखे. तरी हिये घालू निमुके जीवित्वासी. ऐसे वैराग्य हे करी, तरी संकल्पाची सरेवारी. सुखे धृतीचिया धवळारी, बुद्धिनांदे. बुद्धी धैर्या होय वसौटा, मनाते अनुभवाचिया वाटा. हळूहळू करी प्रतिष्ठा आत्मभुवनी. याही एके परी प्राप्ती आहे विचारी. हे न ठके तरी सोपारी, आणिक ऐके. आता नियमूची हा एकला, जीवे करावा आपुला.
जैसा कृतनिश्चयाचिया बोला बाहेरा नोहे. जरी ये तुलेनी चित्त स्थिरावे तरी काजा आले स्वभावे. नाही तरी घालावे मोकलुनी. मग मोकलिले जेथ जाईल तेथून नियमूची घेऊनी येईल. ऐसेनी स्थैर्यची होईल सावियाची. पाठी केतुलेनी एके वेळे तया स्थैर्याचे निमेळे. आत्मस्वरूपा जवळे येईल सहजे. तया ते देखोनी अंगा घडेल तेथ अद्वैती द्वैत बुडेल. आणि ऐक्य तेजे उघडेल त्रैलोक्य हे. आकाशी दिसे दुसरे ते अभ्रजे विरे. तै गगनची का भरे विश्व जैसे. तैसे चित्तलया जाये आणि चैतन्यची आघवे होये. ऐसी प्राप्ती सुखोपाये आहे येणे. या सोपिया योगी स्थिती उकलू देखिला गा बहुती. संकल्पाची या संपत्ती रुसोनिया. ते सुखाचे निसांगाते आले परब्रह्मा आंतवते. तेथ लवण जैसे जळाते सांडू नेणे. तैसे होयतिये मेळी मग सामरस्याची या राऊळी. महासुखाची दिवाळी जगेसी दिसे. ऐसे आपुले पायवरी चालिजे आपुले पाठीवरी. हे पार्था नागवे तरी आन ऐके. तरी मी तव सकळ देही असे एथ विचारू नाही. आणि तैसेची माझ्या ठाई सकळ असे. हे ऐसेची संचले परस्परे मिसळले. बुद्धी घेपे एतुले होआवेगा. एरहवी तरी अर्जुना जो एक वटलिया भावना. सर्वभूती अभिन्ना माते भजे. भूताचेनि अनेकपणे अनेक नोहे अंतःकरणे. केवळ एकत्वची माझे जाणे सर्वत्र जो. मग तो एक हा मिया बोलता दिसतसे वाया. एरहवी न बोलिजे तरी धनंजया तो मीची आहे. दीपा आणि प्रकाशा एकवंकीचा पाडू जैसा. तो माझ्या ठाई तैसा मी तया माझी. जैसा उदकाचे नि आयुष्ये रसू का गगनाचे निमाने अवकाशू. तैसा माझे निरूपे रूपसू पुरुषू तोगा. जेणे ऐक्याची दिठी सर्वत्र मातेची किरीटी. देखिला जैसा पटी तंतु एकू. का स्वरूपे तरी बहुते आहाती. परी तैसी सोनी बहुवे न होती. ऐसी ऐक्याचळाची स्थिती केली जेणे. ना तरी वृक्षांची पाने जेतुली तेतुली रोपे नाही लाविली. ऐसी अद्वैत दिवसे पाहली रात्री जया. तो पंचात्मकी सापडे तरी मग सांगपा कैसेनी अडे. जो प्रतीतीचे निपाडे मजसी तुके. माझे व्यापकपण आघवे गवसले तयाचे नि अनुभवे. तरी न म्हणता स्वभावे व्यापकू जाहला. आता शरीरी तरी आहे परी शरीराचा तो नोहे. ऐसे बोलवरी होये ते करू काई. म्हणूनी असो ते विशेषे आपण पेया सारिखे. जो चराचर देखे अखंडित. समदुःखादिवर्मे का शुभाशुभे कर्मे. दोनी ऐसी मनोधर्मे नेणेची जो. हे समविषम भाव आणि कही विचित्र जे सर्व. ते मानी जैसे अवयव आपुले होती. हे एकैक काय सांगावे जया त्रैलोक्यची आघवे. मी ऐसे स्वभावे बोधा आले.
तया ही देह एकू कीर आथी, लौकिकी सुख दुःखी तया ते म्हणती, परी आम्हा ते ऐसी प्रतीती परब्रह्मची हा, म्हणूनी आपण पा विश्व देखिजे, आणि आपण विश्व होईजे, ऐसे साम्यची एक उपासिजे पांडवागा। हे तू ते बहुती प्रसंगी, आम्ही म्हणू याची लागी, जे साम्या परवती जगी प्राप्ती नाही। तव अर्जुन म्हणे देवा, तुम्ही सांगा कीर आमुचिया कणवा, परी न पुरोजी स्वभावा मनाचिया। हे मन कैसे केवढे, ऐसे पाहो म्हणो तरी न सापडे, एरवी राहटावया थोडे त्रैलोक्यया। म्हणूनी ऐसे कैसे घडेल, जे मर्कट समाधी येईल, का राहा म्हणतलिया राहेल महावातू। जे बुद्धी ते सळी, निश्चया ते टाळी, धैर्येसी हात फळी मिळवूनी जाय। जे विवेका ते भुलवी, संतोषासी चाड लावी, बैसिजे तरी हिंडवी दाही दिशा। जे निरोधले घे उवावो, जया संयमुची होय सावावो, ते मन आपुला स्वभावो सांडील काई। म्हणोनी मन एक निश्चळ राहेल, मग आम्हासी साम्य येईल, हे विशेषेही न घडेल याची लागी। तव कृष्ण म्हणती साचची, बोलत आहासी ते तैसेची, यया मनाचा कीर चपळची स्वभावोगा। परिवैराग्याचे नि आधारे, जरी लाविले अभ्यासाचिये मोहरे, तरी केतुलेनि एके अवसरे स्थिरावेल। काजे यया मनाचे एकनिके, जे देखिले गोडीचिया ठाया सोके, म्हणूनी अनुभव सुखची कवतिके दावीत जाईजे। एरवी विरक्ती जयांसी नाही, जे अभ्यासी नरिघती कही, तया ना कळे हे आम्हीही न म्हणू काई। परियम नियमांची वाटा न वचिजे, कही वैराग्याची सेन करिजे, केवळ विषय जळी ठाकीजे बुडी देऊनी। यया जालिया मानसा कही, युक्तीची कांबी लागली नाही, तरी निश्चळ होईल काई कैसे सांगे। म्हणूनी मनाचा निग्रहो होये, ऐसा उपाय जो आहे, तो आरंभी मगनो हे कैसा पाहो। तरी योग साधन जितुके, ते अवघेची काय लटिके, परी आपण या अभ्यासू न ठाके हेची म्हणे। आंगी योगाचे होय बळ, तरी मन केतुले चपळ, काय महदादी हे सकळ आपुनो हे। तेथ अर्जुन म्हणे निके, देवो बोलती ते न चुके, साच योग बळेसी न तुके मनोबळ। तरी तोची योगु कैसा केवी जाणू, आम्ही ये तुले दिवस याची मातुही नेणू। म्हणूनी मना ते जी म्हणो अनावर, हा आता अघवेया जन्मा, तुझे नि प्रसादे पुरुषोत्तमा। योग परिचयो आम्हा जाहला आजी, परी आणिक एक गोसाविया, मज संशयो असे साविया। तो तू वाचूनी फेडावया समर्थु नाही। म्हणूनी सांगे गोविंदा, कवण एकू मोक्षपदा, झोंबत होत श्रद्धा उपाये विण। इंद्रियग्रामोनी निघाला, आस्थेचिया वाटे लागला, आत्मसिद्धीचिया पुढिला नगरा यावया। तव आत्मसिद्धी न ठकेची, आणि मागुते न येव वेची, ऐसा अस्तु गेला माझारीची आयुष्य भानू। जैसे अकाळी आभाळ, अळुमाळू सपातळ,
विपाये आले केवळ वसेना वर्षे. तैसी दोन्ही दुरावली जे प्राप्ती तव अलग ठेली. आणि अप्राप्ती ही सांडवली श्रद्धा तया. ऐसा दोला अंतरला काजी जो श्रद्धेच्या समाजी. बुडाला तया होजी कवणगती. तव कृष्ण म्हणती पार्था जया मोक्ष सुखी आस्था. तया मोक्षा वाचूनी अन्यथा गती आहे गा. परी ए तुले हेची एक घडे जे माझारी विसवावे पडे. तेही परी ऐसे निसुरवाडे जो देवा नाही. एरहवी अभ्यासाचा उचलता पाऊली जरी चालता. तरी दिवसा आधी ठाकिता सोहम सिद्धी ते. परी ते तुला वेगु नभेची म्हणौनी विसावा तरी निकाची. पाठी मोक्षु तव तैसाची ठेविला असे. ऐके कवती कहे कैसे जे शतमखा लोक सायासे. ते तो पावे अनायासे कैवल्य कामू. मग तेथींचे जे अमोघ अलौकिक भोग. भोगिताही सांग कांटाळे मन. हा अंतरायो अवचिता का वोढवला भगवंता. ऐसा दिवी भोग भोगिता अनुतापी नित्य. पाठी जन्मे संसारी परिसकळ धर्माचिया माहेरी. लांबा उगवे आगरी विभव श्रियेचा. जया ते नीतिपंथे चालिजे सत्यधूत बोलिजे. देखावे ते देखिजे शास्त्रदृष्टी. वेद तो जागेश्वरू जया व्यवसाय निजाचारू. सारासार विचारू मंत्री जया. जयाच्या कुळी चिंता जाली ईश्वराची पतिव्रता. जया ते गृहदेवता आदिरिद्धी. ऐसी निजपुण्याची जोडी वाढिन्नली सर्व सुखाची कुळवाडी. तिये जन्मे तो सुरवाडी योगच्युतू. अथवा ज्ञानाग्निहोत्री जे परब्रह्मण्य श्रोत्री. महासुखक्षेत्री आदिवंत. जे सिद्धांताचिया सिंहासनी राज्य करीती त्रिभुवनी. जे कूजती कोकिलवनी संतोषाच्या. जे विवेकद्रुमाचे मुळी बैसले आहाती नित्यफळी. तया योगियांची आकुळी जन्म पावे. मोटकी देहाकृती उमटे आणि निज ज्ञानाची पहाट फुटे. सूर्यापुढे प्रगटे प्रकाशु जैसा. तैशी दशेची वाट न पाहता वयसेची या गावा न येता. बाळपणीच सर्वज्ञता वरी तया ते. तिये सिद्ध प्रज्ञेचे निलाभे मनची सारस्वते दुभे. मग सकळ शास्त्रे स्वयंभे निघती मुखे. ऐसे जे जन्म जया लागी देव सकाम. स्वर्गी ठेले जप होम करीती सदा. अमरी भाट होईजे मग मृत्यू लोकाते वानिजे. ऐसे जन्म पार्था गाजे ते तो पावे. आणि मागील जे सद्बुद्धी जेथ जीवित्वा जाहाली होती अवधी. मग तेची पुढती निरवधी नवीला आहे. तेथ सदैवा आणि पायाळा वरी दिव्यांजन होय डोळा. मग देखे जैसी अवलीळा पाताळ धने. तैसे दुर्भेद जे अभिप्राय का गुरुगम्य हनठाय. तेथ सौरसे वीण जाय बुद्धितयाची. बळिये इंद्रिये येती मना. मन एकवटे पवना. पवन सहजे गगना मिळोची लागे. ऐसे नेणो काय अपैसे तया ते चिकीजे अभ्यासे. समाधी घर पुसे मानसाचे. जाणीजे योग पिठींचा भैरवू. काय हा आरंभ रंभेचा गौरवू.
की वैराग्य सिद्धीचा अनुभवू रूपा आला। हा संसार उमाणिते माप, का अष्टांग सामग्रीचे द्वीप। जैसे परिमळेची धरिजे रूप चंदनाचे, तैसा संतोषाचा काय घडिला। की सिद्धी भांडारी हुनी काढिला, दिसे तेणे माने रूढला साधक दशे। जे वर्ष शतांचिया कोडी, जन्म सहस्रांचिया आडी। लंघिता पातला थडी आत्मसिद्धीची, म्हणौनी साधन जात आघवे। अनुसरे तया स्वभावे, मग आयतिये बैसे राणीवे विवेकाचिये। पाठी विचारितया वेगा, तो विवेकुही ठाके मागा। मग अविचारणीय ते आंगा, घडो निजाय। तेथ मनाचे मेहुडे विरे, पवनाचे पवनपण सरे। आपण पा आपण मुरे आकाशही, प्रणवाचा माथा बुडे। ये तुले अनिर्वाच्य सुख जोडे, म्हणौनी आधीची बोलू बहुडे। तया लागी ऐसी ब्रह्मीची स्थिती, जे सकळा गतींसी गती। तया अमूर्ताची मूर्ती होऊन ठाके, तेणे बहुती जन्मी मागिली। विक्षेपांची पाणीवळे झाडिली, म्हणोनी उपजत खेवो बुडाली। लग्न घटिका आणि तद्रुपतेसी लग्न, लागोनी ठेले अभिन्न। जैसे लोपले अभ्र गगन, होऊन ठाके। तैसे विश्वचेथ होये, मागवते जेथ लया जाये। ते विद्यमानेची देहे, जाहला तोगा। जया लाभाचिया आशा, करुनी धैर्य बाहूंचा भरवसा। घालीत षट्कर्माचा धारसा, कर्मनिष्ठ। काजिये एकी वस्तू लागी, बाणोनी ज्ञानाची वज्रांगी। झुंजत प्रपंचेशी समरंगी, ज्ञानियेगा। अथवा निलागे निसरडा, तपो दुर्गाचा आडकडा। झोंबती तपिये चाडा, जयाचिया। जे भजतिया भज्य, याज्ञिकाचे याज्य। एवं जे पूज्य, सकळा सदा। तेची तो आपण, स्वये जाहला निर्वाण। जे साधकांचे कारण, सिद्धतत्व। म्हणौनी कर्मनिष्ठा वंद्यू, जो ज्ञानियांसी वेद्यू। तापसांचा आद्यू, तपोनाथू। पै जीव परमात्म संगमा, जयाचे येणे जाहले मनोधर्मा। तो शरीरीची परी महिमा, ऐशी पावे। म्हणौनी या कारणी, तू ते मी सदा म्हणी। योगी होय अंतःकरणे पंडुकुमरा। अगायोगी जो म्हणिजे, तो देवांचा देवो जाणिजे। आणि सुख सर्वस्व माझे चैतन्य तो। जया भजता भजन भजावे, हे भक्ती साधन जे आघवे। ते मीची जाहलो अनुभवे अखंडित। मग तया आम्हा प्रीतीचे, स्वरूप बोली निर्वचे। ऐसे नभे गातो साचे, सुभद्रापती। तया एक वटलिया प्रेमा, जरी पाडे पाहिजे उपमा। तरी मी देहतो आत्मा, हेची होय। ऐसे भक्त चकोर चंद्रे, त्रिभुवनैक नरेंद्रे। बोलिले गुणसमुद्रे, संजयो म्हणे। तेथ आदिला पासूनी पार्था, ऐकिजे ऐसीची आस्था। दुणावली हे यदुनाथा, भावो सरले। की सावियाची मनी संतोषला, जे बोला आरिसा जोडला। तेणे हरिखे आता उपलवला, निरूपील। तो प्रसंगू आहे पुढा, जेथ शांतु दिसेल उघडा। तो पाल विजेल मुडा, प्रमेय बीजाचा। जे सात्विकाचे निवडपे, गेले आध्यात्मिक खरपे।
सहजे निडारिले वाफे चतुरचित्ताचे वरी अवधानाचा वाफसा लाधला सोनया ऐसा म्हणूनी पेरावया दिवसा श्रीनिवृत्तीसी ज्ञानदेव म्हणे मी चाडे सद्गुरूंनी केले कोडे माथा हात ठेविला ते पुढे बीजची वाईले म्हणूनी येणे मुखे जे जे निगे ते संतांच्या हृदयी साचची लागे हे असो सांगो श्रीरंगे बोलिले जे परी ते मनाच्या कानी ऐकावे बोल बुद्धीच्या डोळा देखावे हे साटो वाटी घ्यावे चित्ताचिया अवधानाचे निहाते नेयावे हृदया आंतवते हे रिझवितील आयणी ते सज्जनांचिये हे स्वहिता ते निवविती परिणामाते जीवविती सुखाची वाहविती लाखोली जीवा आता अर्जुनेसी श्री मुकुंदे नागर बोलिजेल विनोदे ते वोवियेचे निप्रबंधे सांगेन मी इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां षष्ठोऽध्यायः।